दीन बांधव मोते आपणार करी निय सब काढ़ी नहीं कंगाल सजाई सब काढ़ी नहीं कंगाल सजाई श्री चरणे स्थान दियो मोते आपणार करी निय मोते आपणार करी निय आहे दीन बांधव मोते आपणार करी निय गर्व अभिमान हिंसा देश काम सब काढ़ी नहीं दिया पदे स्थान गर्व अभिमान हिंसा देश काम सब काढ़ी नहीं दिया पदे स्थान धन जन पद कामना गौरव धन जन पद कामना गौरव निय आहे काढ़ी निय मोते आपणार करी निय आहे दीन बांधव मोते आपणार करी निय अपराधी एही जेउ चतुर्विंश सर्वदा मोते से करन्ति अवश अपराधी एही जेउ चतुर्विंश सर्वदा मोते से करन्ति अवश दासी ठारे किंबा करियच रोष दासी ठारे किंबा करियच रोष कृपा नेत्रे बारे चाह मोते आपणार करी निय आहे दीन बांधव मोते आपणार करी निय आहे हृदनाथ भाबुच कि पर पराण बंधु हे नुहे मो अन्यर आहे हृदनाथ भाबुछ कि पर पराण बंधु हे नुहे मो अन्यर भासे अभिराम तो किणा दासी को भासे अभिराम तो किणा दासी को पद्मपदे स्थान दिय मोते आपणार करी निय आहे दीन बांधव मोते आपणार करी निय मोते आपणार करी निय।